भारतीय कामगार सेनेमार्फत या ठिकाणी गोवा राज्याच्या फार्मास्युटिकल उद्योगांमधील कामगारांसाठी आम्ही या ठिकाणी काल एक दिवसीय मार्गदर्शन शिबिर होतं. पण दुर्दैवाने असं सांगावंसं वाटतं की त्या शिबिरासाठी आम्ही पहिलं सभागृह बुक केलं. त्या सभागृहावरती पोलीस यंत्रणेचा दबाव आला, त्याच्यावर कुणी दबाव आणला, कोणाच्या मार्फत दबाव आला हे समजलं नाही. त्याच्यानंतर दुसरं सभागृह केलं. दुसऱ्या सभागृहातही तेच घडलं. आमच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसेस दिल्या की एस्मा ॲक्टच्या अंडर तुम्हाला हे करता येणार नाही. पण एस्मा कायदा हा कामगारांनी संप करू नये याच्या संदर्भात आहे. कामगारांनी बोलू नये, कामगारांनी बैठक घेऊ नये, कामगारांनी आपल्या संघटनेच्या विचार, ध्येय, धोरणे मांडू नयेत असा कुठेही नाही. मग अशा पद्धतीचा दबाव आणण्याचं काय कारण? आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व कार्यकर्त्यांच्या घरी पोलिसांचा जो अप्रत्यक्ष दबाव म्हणजे एक प्रकारची हुकुमशाही या राज्यामध्ये का चालू आहे याचं खरं मोठं प्रश्न आम्हाला पडलेला आहे. कुठल्याही प्रकारची संपाची नोटीस आत्तापर्यंत भारतीय कामगार सेनेनं गोव्यातल्या कुठल्याही कंपनीला दिली नाही. ज्या 10, 11, 12 कंपन्यांचं नेतृत्व करते, 2-3 कंपन्यांमध्ये अतिशय व्यवस्थापनाची सुसंगत संवाद साधून आम्ही कामगारांच्या वेतनवाढीचे उत्तम करार केला आहे. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, सिप्ला आणि मार्क्सन ह्या 2 कंपन्या अशा आहेत की ज्यांचं दबावाच्या राजकारणाला कामगारांना अतिशय या ठिकाणी हुकुमशाही वागणूक आणि गोव्यामधून अप्रत्यक्षरित्या त्यांची बदली करणं, महिला कामगारांची बदली करणं, महिला कामगारांना त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून दबाव वाढणं, दहशत निर्माण करणं, मग इथून बदलीला ट्रान्सफर, इथून हिमाचल प्रदेशमध्ये तारपण आणि या सगळ्या गोष्टी करत असताना कामगारांच्या पायामध्ये बेड्या टाकायचा, कामगारांचे हात बांधायचे, कामगारांच्या तोंडावर मास्क मारायचा आणि त्यांना सांगायचं आता तुम्ही पळा. भारतीय संविधानाने त्यांना दिलेले 2 अधिकार आहेत. एक संघटना करण्याचा अधिकार आणि दुसरा संघटन तुमचे प्रश्न मांडण्याचा न्यायालयामध्ये असलेला अधिकार. या दोघांवरही या कायद्यामुळे अप्रत्यक्ष बंदी आली. कोविड काळात आम्ही समजू शकत होतो की देशाला आणि राज्याला औषधांची गरज पडू शकते. त्यामुळे औषध उद्योगातल्या कामगारांनी अचानक कुठले आंदोलन करू नये, बंद करू नये, संप करू नये यासाठी या कायद्याचं आम्ही स्वागत केलं.